नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे। आपण बघतोय राज्यसेवा पूर्व परीक्षा। राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या टेस्ट सिरीज आपण इथे बघतो आहोत। तुम्हाला एकूण 20 टेस्ट दिलेले आहेत। जीएसच्या 10 टेस्ट आणि सीसॅटच्या 10 टेस्ट। ओके, आपले जे STI RCP ॲप्लिकेशनवर असलेले विद्यार्थी मित्र आहेत त्यांना या 10 टेस्ट सोडवायच्या आहेत। जीएसच्या आणि सीसॅटच्या 10 टेस्ट। तुम्हाला सांगितलंय मी की या सीसॅट मधले जे काही पॅसेज आहे किंवा बुद्धिमत्तेचे प्रश्न आहे, निर्णय क्षमतेचे प्रश्न आहे, इथे हे सोडवायचे आहे। आणि याच्यामध्ये आपण तुम्हाला आपलं जे STI RCP ॲप्लिकेशन आहे याच्यामध्ये प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सुद्धा दिलेले आहेत। आणि आता तर कमी दिवस राहिले, याच्यामध्ये जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव हाच तुमच्या यशाचा राजमार्ग असणार आहे। माझं तर म्हणणं आहे किमान 10 पॅसेज दररोजचे सोडवले गेले पाहिजे या पुढच्या 8-10 दिवसामध्ये। डेली 10 पॅसेज आणि जीएसच्या प्रश्नांचा सराव, MCQचा सराव झाला पाहिजे। चला, आज काही प्रश्न आपण या ठिकाणी बघणार आहोत। आपल्या या टेस्ट सिरीज मधले प्रश्न आहे, बंगालमधील तरुण यंग इटलीशी परिचित होते यांच्या टिंबटिंब यांच्या भाषणातून यंग इटलीशी परिचय झाला होता। बघा, बंगालमधील तरुण यंग इटलीशी परिचित आहे, कोणाच्या भाषणातून त्यांना यंग इटलीचा परिचय होतो आहे? काय मित्रांनो इथे वर्णन। मागील जर 3-4 वर्ष तुम्ही बघितले राज्यसेवा पूर्वच्या प्रश्नपत्रिका GS वर्णनावरून व्यक्ती ओळखा असं सांगितलेलं आहे। हा प्रश्न तुलनेने सोपा आहे, पण याच्यामध्ये आणखी 3-4 विधानं सुद्धा दिलेली तुम्हाला दिसून येतील। मग इथे कोणाबद्दल आहे? हे सुरेंद्रनाथ बॅनर्जी, रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद, राजाराम मोहन रॉय। 21 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे। मित्रांनो, थोडंसं फसवणारं आम्हाला वाटतं, हे कन्फ्युजही करणार आहे। सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे या ठिकाणी उत्तर आहे। त्यांच्या भाषणातून यंग इटलीशी परिचय यांचा होतो आहे। आपण थोडंसं स्पष्टीकरण सुद्धा इथे बघण्याचा प्रयत्न करूया। बघा, या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे थोडक्यात, इथे मी जास्त याच्यात घुसणार नाहीये। तुम्हाला तरुण इटली ही चळवळ इटलीमध्ये कोणी सुरू केली होती तो मुद्दा इथे दिला आहे। जोसेफ मॅजिनी यांनी ती सुरू केली होती इटलीमध्ये। आता मग आम्ही स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या कालखंडात सुद्धा अभ्यास होतो त्यांच्या लेखनामध्ये, आणि त्या चळवळीवर सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि लाला लजपतराय यांनी लेख लिहिलेले आहे इटलीमधल्या। तसेच गॅरिबल्डी, कार्बोनारी यांच्या चळवळीवर भाषणं यांनी दिली। सुरेंद्रनाथ बॅनर्जी असेल, अरविंद घोष असेल, या ICS झालेल्या भारतीयांना क्षुल्लक कारणावरून ICS नोकरीमधून बडतर्फ केले होते। पुढे आपण बघतो अभिनव भारती या संघटनेचे नाव सावरकरांनी इटलीचा प्रसिद्ध स्वातंत्र्य सेनानी जोसेफ मॅजिनी याच्या यंग इटलीवरून घेतली होती, हे आम्हाला माहीत असलं पाहिजे। म्हणजे थोडक्यात त्याची पार्श्वभूमी या ठिकाणी तुमच्या लक्षात येते आहे। यंग इटलीची जोसेफ मॅजिनी तुम्हाला तिथे माहीत होतोय। पुढे मी जातो, थोडंसं प्राचीन भारताकडे या ठिकाणी आपण वळतो आहोत। नद्या आणि त्यांची नाव, हा प्रश्न येऊन गेलेला आहे। एक रिव्हिजन म्हणून मुद्दा टाकला आहे मी, म्हणजे प्रत्येक आपल्या ज्या 10 टेस्ट पेपर आहे ना जीएसच्या, 10 मध्ये तुम्हाला एक 5-7 प्रश्न असे भेटतील 100 पैकी की जे मागच्या प्रश्नपत्रिकांमध्ये आलेले मुद्दाम टाकलेले आहे। ते थोडेसे बदल करून टाकलेले, ते मुद्दाम टाकले की तुम्हाला एक कल त्या ठिकाणी व्यवस्थित कळावा। इथे तुम्हाला दिलं होतं सरस्वती, परुसनी, आसिकनी आणि वितस्ता नद्यांची नावं तुम्हाला दिली। खाली ऑप्शन्स आहेत। आता हा थोडा प्राचीन मध्ययुगीन भारत म्हटल्यावर आम्ही थोडंसं, आमच्यासाठी तो अवघडच असतो, मात्र इथे जर बघितलं तुम्ही तर तुमच्या लक्षात येईल की 22चं 3। इथे बघा, इथे तुम्हाला एकतर इथे क्लिअर होत होतं बाबा सरस्वतीचं सरस्वती, हे म्हणजे असं लॉजिकली तुम्ही या प्रश्नाचं उत्तर सोडवायला पाहिजे। तुम्हाला काहीच माहीत नाही इथे, तरी तुम्ही इथे अचं 3 आहे बाबा, म्हणजे 1 आणि 4 इथे पहिले कट केलं पाहिजे तुम्ही। मग इथे तुम्हाला परुसनीचं रावी भेटतंय, आशिकनीचं तुम्हाला या ठिकाणी चिनाब भेटतंय, आणि वितस्ताचं झेलम म्हणतात। आता हे वितस्ता झेलम बऱ्याच ठिकाणी उल्लेख आहे। 2 जर माहीत असेल ना तरी तुमचे इथे 2 तर आरामात कट होत होते सरस्वतीवरून। ओके, तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा जाऊ शकतात। आपण पुढच्या मुद्द्याकडे जातो आहोत। तुम्हाला त्याच्यावर अजून काही स्पष्टीकरण असेल ते आपण पुढे बघूया। पुढचा प्रश्न, खालील विधान अभ्यासा योग्य विधान ओळखा। कालिदास गुप्तकालीन साहित्यातील विभूती आहे। गुप्त कालाशी कालिदासाचा संबंध। पुढे पदार्थ धर्मसंग्रह नावाचा ग्रंथ आचार्य प्रशास्तीपाद यांनी रचलाय। पदार्थ धर्मसंग्रह, प्रशास्तीपाद। त्याच्यानंतर वत्सभट्टी यांनी रावणवध नावाचा काव्यग्रंथ, दंडीन यांनी काव्यदर्शनची रचना या ठिकाणी केलेली आहे। तुम्हाला विधानं दिले, विधानं ओळखायची। मित्रांनो, तुम्हाला डेमो टेस्ट पाहिजे असेल MPSC स्पर्धा विषयावर तुम्हाला पहिली टेस्ट भेटून जाईल। आपलं टेलिग्राम चॅनल आहे, जॉईन करून घ्या। पुढे
ईश्वर यांनी सांख्य दर्शनावर आधारित सांख्यकारिका नावाच्या दर्शन ग्रंथाची रचना केली आहे. तुमच्या समोर ऑप्शन्स होते. थोडंसं प्राचीन मध्ययुगीन भारताचा इतिहास आहे, तिथे तुम्हाला असेच प्रश्न येणार आहे. वाचन असेल व्यवस्थित तर जमेल. इथे काय योग्य आहे बघा. एक एक जर बघितलं ना, ईश्वर यांनी संख्याशास्त्रावर आधारित सांख्यकारिका नावाच्या दर्शन ग्रंथाची रचना केली का? यस. ईश्वरांचं लिहून घ्यायचं. ईश्वर यांचं या ठिकाणी कारिका म्हणजे शेवटचं बरोबर आहे. पुढे कालिदास गुप्तकालीन, यस बरोबर आहे. त्याच्यानंतर पदार्थ धर्मसंग्रह नावाचा ग्रंथ, आचार्य प्रशास्तीपाद, यस बरोबर आहे. वत्सभट्टी यांचा रावणवध बरोबर आहे. दंडीने यांचा काव्यदर्शन बरोबर आहे. या ठिकाणी वरील सर्व विधानं ही बरोबर आहेत, लक्षात घ्या. 4 नंबरचं उत्तर इथे येतं. पुढे आपण बघतोय की खालीलपैकी कोणत्या स्त्रिया ऋग्वेद काळाशी संबंधित आहेत. ऋग्वेद काळाशी संबंधित स्त्रिया तुम्हाला या ठिकाणी विचारलेल्या आहेत. त्या काळामध्ये यांचं कार्य महत्त्वाचं आहे. विश्ववारा, अपाला, लोपामुद्रा आणि घोषा असे ऑप्शन्स इथे आहेत. ओके, असे ऑप्शन्स या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही जर बघितलं हा प्रश्न सुद्धा तुम्हाला कंबाईनला आणि इकडे सुद्धा रिपीट दिसतो. सरळ सेवेलाही या लोपामुद्रावर प्रश्न आलेले तुम्ही बघतात तलाठी भरतीला वगैरे. म्हणजे वरीलपैकी सर्व हे उत्तर तुमचं इथे असतं. आपण थोडंसं याच्या स्पष्टीकरणाकडे जाऊया. आणखी काही आपल्याला अतिरिक्त माहिती भेटेल. बघा इथे हे जे आपण नद्या बघितल्या, नद्यांमध्ये कोणती नदी कुठे असाही तुम्हाला प्रश्न उद्या आला तर हे वितस्ता अर्थात झेलम पंजाबमध्ये आहे. आशिकनी चिनाब पंजाबमध्ये आहे. परुष्णी रावी पंजाबमध्ये आहे. ही सतलज सरस्वती पंजाबमध्ये आहे. हे सरस्वती जी आहे राजस्थानमध्ये आहे. सतलज पंजाबमध्ये आहे. हे लक्षात घ्या. पुढे तत्वज्ञान आणि तत्वज्ञ यावर आधारित या ठिकाणी जो प्रश्न होता त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला इथे दिसतंय, जे की तुम्हाला सर्व बरोबर मी सांगितलेले आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आपण आत्ता बघितला तो म्हणजे स्त्रियांसंदर्भात वेदकालीन एकत्र कुटुंब पद्धतीवरचा तो प्रश्न होता. पुरुष प्रधान संस्कृती त्यावेळेसची आहे, तरीसुद्धा लोपामुद्रा असेल, गार्गी असेल, मैत्रेयी असेल, विश्ववारा असेल, आपाला, घोष्या अशा काही विद्वान स्त्रिया आहे ज्यांचा उल्लेख आहे वैदिक साहित्यामध्ये. हळूहळू बंधनं वाढत गेली स्त्रियांवरची, त्या बाबी इथे तुम्ही बघता आहेत. पुढे आदित्य आणि उषा या देवींचा सुद्धा उल्लेख इथे आहे, हे तुम्हाला माहीत असावं. पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. बघा, विजोड व्यक्ती ओळखा असा प्रश्न आहे. वेगळा व्यक्ती ओळखा. राज्यसेवा पूर्व परीक्षेचे प्रश्न आपण इथे बघतोय. ओके, चाणक्य, विष्णुगुप्त आलेला आहे प्रश्न, हा आलेला आहे. जुन्या प्रश्नपत्रिका ज्यांनी अभ्यासलंय त्यांना इथे पटकन एका क्षणामध्ये उत्तर भेटतंय. त्याच्यानंतर समुद्रगुप्त, कौटिल्य, विष्णू शर्मा आणि पक्षीनो स्वामी. विजोड ओळखा म्हटलेलं आहे. 25 नंबरचा प्रश्न आहे. बघा इथे जर बघितलं तुम्ही तर चाणक्य यांचंच नाव विष्णुगुप्त आहे, त्यांचंच नाव कौटिल्य आहे, त्यांचंच नाव पक्षीनो स्वामी आहे. हा, हे रामगुप्त आणि विष्णू शर्मा नव्हे. म्हणजे क आणि 4 नंबरचं उत्तर येतं. चाणक्य, विष्णुगुप्त, कौटिल्य, पक्षीनो स्वामी एकाच व्यक्तीचं नाव आहे. कोण होते आर्य चाणक्य? तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मग त्यांनी कोणाला घडवलं काय, बऱ्याच गोष्टी आहेत. पुढे आपण जातोय. चाणक्य नीती आम्हाला माहीत असली पाहिजे. 26 नंबरचा प्रश्न आहे. भारतातील जलसिंचनाबाबत कोणतं विधान सत्य आहेत असं विचारलेलं आहे. फिरोजशाह तुघलकाने सुदर्शन सरोवर बांधले आणि पुण्यगुप्ताने पश्चिम यमुना कालवा बांधला असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. बघा, फिरोजशाह तुघलक, सुदर्शन सरोवर, पुण्यगुप्त, पश्चिम यमुना कालवा. मध्ययुगीन आणि प्राचीन भारताच्या इतिहासावरचा प्रश्न. 26 नंबरचा प्रश्न आहे. उत्तर देता आलं पाहिजे. काय विधान कोणतं सत्य आहे? थोडंसं स्पष्टीकरण बघू, तुमच्या लक्षात येईल. इथे हे दोनही विधानं चुकीचे आहे, हे काही सत्य नाहीये. तुम्हाला कळेल नेमकं या ठिकाणी काय योग्य आहे. बघा इथे आपण कौटिल्यांची नावं बघितली. कौटिल्य हा चंद्रगुप्त मौर्याचा समकालीन होता, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे, कारण या दोघांचा एकमेकांचा संबंध आपण बघतो. कौटिल्याला भारताचा मॅकिवली असंही म्हटलं जातं. तो चंद्रगुप्त मौर्याचा प्रधानमंत्री आहे कौटिल्य. ओके, ते महत्त्वाचं आहे. अर्थशास्त्र हा ग्रंथ लोकप्रशासन आणि राजकारणावरचा, मग त्याच्यामध्ये 3 भागामध्ये त्याची रचना वगैरे या बाबी दिल्या. पुढे आम्ही बघतोय की 26 नंबरचा प्रश्न, सुदर्शन नावाचा तलाव कोणाच्या काळात बांधला गेला? तर तो चंद्रगुप्त मौर्याच्या काळामध्ये हा सुदर्शन नावाचा तलाव बांधला गेला. हा मुद्दा नोट डाऊन करून घ्या, जो की गिरनार गुजरात या ठिकाणचा आहे. पुढे हा तलाव पुष्पगुप्त आणि चंद्रगुप्त मौर्याच्या राज्यपालाने 4थ्या शतकामध्ये बांधला होता. ओके, त्याच्यानंतर जुनागड शिलालेखामध्ये सुदर्शन तलावाबाबत माहिती आहे. जुनागड शिलालेख. त्यानंतर नद्याच्या पुरामुळे हा तलाव नामशेष होत चालला होता
आणि रुद्रमन हा शक घराण्याचा सम्राट जो आहे याने याची दुरुस्ती केली आणि स्कंदगुप्ताने सुद्धा त्याची दुरुस्ती केली. लक्षात घ्या, बांधला कोणी, दुरुस्ती कोणी केली. दुरुस्ती करणाऱ्यांमध्ये रुद्रदमन आहे आणि स्कंदगुप्त आहे. बांधकामामध्ये तुम्ही सुरुवातीचे त्या ठिकाणचे उल्लेख बघतायत, त्याच्यामुळे या ठिकाणी हे दोनही विधान चुकीची असं आपण म्हणतो आहे. ओके, इथे पुण्यगुप्ताने बांधला हे त्या ठिकाणी चूक ठरतंय. पुढे आपण जातोय. बघा, हा प्रश्नही तुम्हाला विचारलेला दिसतो. औरंगजेब नंतरच्या काळातील सर्वोत्कृष्ट राजपूत राजा हा होता. अंबरचा सवाई राजा जयसिंग असं त्याचं नाव आहे. त्यांनी जयपूर हे सुंदर शहर त्या ठिकाणी निर्माण केलं. 5 ठिकाणी त्यांनी जंतर-मंतर बांधले. कोठे जंतर-मंतर नाहीये. आणि एक असा प्रश्न याच्यात आहे की कोठलचं जंतर-मंतर हे सध्या अस्तित्वातच नाहीये. जे बांधलं होतं पण सध्या अस्तित्वात नाहीये. ती 5 जंतर-मंतर तुम्हाला तोंडपाठ असली पाहिजे. या प्रश्नातून ते रिव्हिजन तुमचं होईल. बघा इथे दिले मग उज्जैन, मथुरा, उदयपूर, अलाहाबाद, बनारस. कुठलचं जंतर-मंतर याच्यातलं कोणतं आहे की जे जंतर-मंतर म्हणून ते बांधकाम झालंच नाही बाबा असं कोणतं आहे. बघा, उज्जैन या ठिकाणी आहे का, मथुरा या ठिकाणी आहे का, उदयपूर या ठिकाणी आहे का, अलाहाबाद या ठिकाणी आहे का, बनारस या ठिकाणी आहे का. जंतर-मंतर जे बांधलेलं नाही, पुढील किती ठिकाणी त्याने जंतर-मंतर बांधलेलं नाहीये असा प्रश्न विचारलेला आहे. आणि याच्यात जर बघितलं 1 ठिकाण, 2 ठिकाण, 3 ठिकाण, 4 ठिकाण. यातलं 2 ठिकाणं अशी की जिथे जंतर-मंतर बांधलेलं नाही. 2 ठिकाणं आहेत जिथे जंतर-मंतर बांधलेलं नाहीये. मग याच्यातले कोणकोणती तुम्हाला वाटतायत, आपण स्पष्टीकरणाकडे जाऊया, तुम्हाला उत्तर भेटून जाईल. सवाई जयसिंग, जयपूरचा एक कर्तबगार आणि विद्याप्रेमी राजा. आपण बघतोय त्याने 1728 मध्ये राजधानी वसवली, नवीन रचना केली, प्रजेच्या सुखासाठी धर्मशाळा, रस्ते, विहिरी बांधल्या, जिजिया कर रद्द करून घेतला, त्यांनी जाटांचा बंदोबस्त केला, बऱ्याच बाबी. आणि ज्योतिषशास्त्राचा जो अभ्यासक होता हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. 5 ठिकाणी त्यांनी या ठिकाणी वेधशाळा बांधलेल्या आहेत. मग ते कुठे कुठे बांधलेलं नाही हा प्रश्न आपल्या समोर इथे येतो, तो आम्हाला माहीत असला पाहिजे. मित्रांनो, इथे जर तुम्ही बघितलं तुमच्या लक्षात येईल की चलो उज्जैनला जंतर-मंतर आहे किंवा होतं, मथुरेला जंतर-मंतर होतं आणि बनारसला त्या ठिकाणी आहे. उदयपूर आणि इलाहाबाद नाही, म्हणून या ठिकाणी हे 2 उत्तर तुमचं इथे आलं पाहिजे. पुढच्या प्रश्नाकडे मी जातोय. टिंबटिंबाची स्फूर्ती घेऊन 1883 मध्ये टिळकांनी गणपती सणाचे सार्वजनिक उत्सवामध्ये रूपांतर केले असं म्हटले. कशापासून स्फूर्ती घेतली? मुसलमानांचा ईद सण, मुसलमानांचा मोहरम सण, बंगालचा दुर्गापूजा की योग किप्पूर सण? सरळ प्रश्न, लॉजिकली प्रश्न विचारला गेलेला आहे हे तुम्हाला इथे लगेच लक्षात आलं पाहिजे. लगेच लक्षात आलं पाहिजे. तुम्ही त्या ठिकाणी कमेंट आल्या पाहिजे मला की यस मी हा प्रश्न वाचलेला आहे. तर मित्रांनो, तर याच्यामध्ये मजा आहे, कारण जेवढं तुमचं वाचन जास्त असेल तेव्हा तुम्हाला या गोष्टी लगेच क्लिक होत जाणार आहेत. ओके, चला या ठिकाणी तुमचं उत्तर रेडी असलं पाहिजे. मुसलमानांचा जो मोहरम सण आहे मग त्याच्या मागची हिस्ट्री वगैरे बऱ्याच बाब्या आहेत ते आम्हाला माहीत असले पाहिजे. पुढच्या मुद्द्याकडे मी जातोय, ते स्पष्टीकरणामध्ये तुम्हाला दिलंय. पुढे बघा, 29 नंबरचा प्रश्न आहे. प्रशासकीय सेवासाठी विद्यापीठाची पदवी ही आवश्यक बाब असू नये असं कोणत्या आयोगाने म्हटले? हा थोडासा प्रश्न नवीन आहे, महत्त्वाचा आहे की विद्यापीठाची पदवी काही गरजेची नाही बाबा, ती काही असे अत्यावश्यक नसावी असं डॉक्टर राधाकृष्ण आयोग, कोठारी आयोग, हंटर आयोग की वरीलपैकी एक नाही. 29 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर देता आलं पाहिजे. बघा, डॉक्टर राधाकृष्ण आयोग कधी स्थापन झाला होता, कशा संदर्भात आहे, म्हणजे उच्च माध्यमिक, माध्यमिक की विद्यापीठीय शिक्षण? कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर देता आलं पाहिजे. 29 नंबरचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. पुढे आपण जातोय 30व्या नंबरच्या प्रश्नाकडे, त्याचं स्पष्टीकरण आपण बघूया 29 नंबरच्या प्रश्नाचं आणि त्याच्या आधीच्या मोहरमच्या सणाचं, म्हणजे तुम्हाला थोडंसं आणखी कळेल. बघा, मोहरमचा सण हा लोकमान्य टिळक, मग त्या सणाला कोणी विरोध केला होता? आपल्या गणेशोत्सवाला कोणी विरोध केला होता असाही प्रश्न आलेला आहे राजेशवापूरला, तुम्ही तो वाचलेला असावा. लोकमान्य टिळक, जन्म 23 जुलै 1856 रत्नागिरी, मृत्यू 1 ऑगस्ट 1920 मुंबई. 2 गोष्टी. त्याच्यानंतर भगवद्गीतेचे आधुनिक भाष्यकार, डेक्कन कॉलेजमध्ये टिळक आगरकरांची ओळख आहे, बऱ्याच गोष्टी पुढे दिलेल्या आहे. त्याच्यानंतर या आयोगांबद्दल या ठिकाणी तुम्ही बघतायत की कोणता आयोग कधी हे झाला, आपल्या या ठिकाणी तुम्हाला विचारलं आहे, दिला आहे राधाकृष्णन आयोग. मात्र इथे मुदलियार आयोगावरही तुम्हाला थोडंसं दिलं आहे. 52-53 मध्ये हा त्या ठिकाणी तांत्रिक आणि व्यावसायिक अभ्यासक्रमासंदर्भातला होता. त्याच्यानंतर कोठारी आयोग 64-66 मध्ये त्या ठिकाणी उच्च माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाचे व्यावसायीकरणासंदर्भात हा आयोग त्याने शिफारशी केली.
पुढे ईश्वरबाई पटेल समिती 76-77ची समाजोपयोगी विषय जे आहेत ते कसे अंतर्भूत करता येईल त्यावरती बोलतायत आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण. आता शिक्षण धोरण आपण 2019चं बघतोय. ती कोणाच्या अध्यक्षतेखाली ती समिती नेमली होती, काय सुचवलं आहे, कोणता आकृतीबंध आहे नवीन, हे सगळं तुम्हाला आपण चालू घडामोडीच्या लेक्चरमध्ये बघितलेलं आहे. ते तुम्ही बघा. STI RCP ॲप्लिकेशनला आपला राज्यसेवेचा संपूर्ण कोर्सही आहे, पूर्व मुख्य मुलाखतीचा. तिथेही तुम्हाला या सगळ्या मुद्द्यांवर आपण चर्चा केलेली आहे शिक्षणासंदर्भात. मग इथे +2 स्तरावर व्यावसायिक शिक्षण द्यावं असं या ठिकाणी 86चं धोरण म्हणतं आहे. ते थोडक्यात स्पष्टीकरण या मागील प्रश्नाचं. आपण पुढे जाऊया. 30 नंबरचा प्रश्न बघा काय म्हटलेलं आहे. इथे म्हटलेलं आहे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या बाबत कोणते विधान असत्य. समाज सुधारकावर प्रश्न आहे. त्यांनी शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ अमरावतीची स्थापना केली. राजे शाहू महाराजांनी सुरू केलेल्या मिस क्लार्क हॉस्टेलच्या उद्घाटन प्रसंगी ते उपस्थित होते. त्यांनी दुधगाव शिक्षण प्रसारक संस्था जी आहे ती सांगली जिल्ह्यामध्ये सुरू केली आणि त्यांनी 4 ऑक्टोबर 1919 रोजी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर रयत शिक्षण संस्थेची स्थापना हिंजवडी पुणे या ठिकाणी केली. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्याबद्दल आम्हाला योग्य विधान माहीत असेल तर अयोग्य विधान कळेल. बघा इथे जर बघितलं तुम्ही तुमच्या लक्षात येईल की अरे हे 2 चुकत आहेत. हे शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ अमरावतीचं कोणाचं आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. माहीत असावं ते, माहीत असावं कोण आहे ते. त्या ठिकाणी महत्त्वाचे आपण शिकवलेले आहेत. पुढे मिस क्लार्क हॉस्टेलच्या उद्घाटनाला होते, याच बरोबर आहे. दुधगाव शिक्षण प्रसारक संस्था बरोबर आहे. मात्र ही रयत शिक्षण संस्था कुठे, ही काले या ठिकाणी काले, पण त्या जिल्ह्यात मला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. हिंजवडी पुणे नव्हे. त्याच्यामुळे अ आणि ड चुकीचं ठरतं. लक्षात घ्यायचं आहे. तुम्हाला याचं थोडंसं आपण स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो, म्हणजे तुमच्या काही गोष्टी आणखी चांगल्या लक्षात येतील. बघा कर्मवीर भाऊराव पाटील, कर्मवीर भाऊराव पायगोंडा पाटील हे त्यांचं पूर्ण नाव. 1959चं निधन, 1919ला दुधगावची संस्था आहे, 1919ला रयत शिक्षण संस्था आहे, 24ला पहिल्या छत्रपतींवर आधारित नाव दिलं त्यांनी पहिलं वसतिगृह, त्याची स्थापना आहे. शाहू बोर्डिंग संस्था आहे. त्याच्यानंतर महाराजा सयाजीराव गायकवाड यांनी त्यांच्या नावाने शाळा बांधलेली आहे, ते माहीत असावं. कमवा आणि शिका या संकल्पनेचे जनक आहेत कर्मवीर भाऊराव पाटील. आधुनिक भगीरथ म्हणून आपण त्यांना ओळखतो आहे. ओके, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहे. रयत शिक्षण संस्थेची स्थापना आणि इथे हे दिलं आहे की शिवाजी शिक्षण प्रसारक संस्था, पहिले कृषी मंत्री जे आपण डॉक्टर पंजाबराव देशमुख म्हणतो त्यांचं, आणि ते काले सातारा तालुका कराडमध्ये त्यांनी आपली रयत शिक्षण संस्था सुरू केली होती, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, राज्यसेवा पूर्व, राज्यसेवा पूर्वची आपण ही टेस्ट सिरीज आणलेली आहे. 20 प्रश्नपत्रिका आहे. GS च्या 10 आणि CSATच्या 10 विथ ॲनालिसिस आहे. STI RCP ॲप्लिकेशनला. ॲप्लिकेशनची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्हाला एक टेस्ट त्या ठिकाणी फ्री आहे, ती फ्रीची तरी सोडवा. फ्रीमधील सोडवा एक टेस्ट पूर्ण. GSची एक सोडवा, CSATची एक सोडवा. तुम्हाला त्या पटल्या तर पुढच्या टेस्ट तुम्ही सोडवू शकतात. निश्चितपणे आगामी परीक्षेला तुम्हाला फायदा होईल. चला, हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. थांबूया. धन्यवाद.